नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसार लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत पारुल युनिव्हर्सिटी, यहां पॉसिबल है। आता पाहूया सविस्तर बातम्या। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ग्रामीण आरोग्य सेवेला नवी उभारी देणारा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलाय। सिंधुदुर्गातील 9 प्राथमिक आरोग्य केंद्रांना ग्रामीण रुग्णालयाचा दर्जा प्रदान करण्यात आलाय। त्याचबरोबर 18 प्राथमिक आरोग्य केंद्र आणि 17 आरोग्य उपकेंद्रांच्या नवीन इमारतींसाठी तब्बल 37 कोटी 37 लाख रुपयांचा निधी मंजूर झाल्याने जिल्ह्यातील आरोग्य सुविधांच्या विस्ताराला मोठी चालना मिळणार आहे। ही माहिती जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सईदुरी यांनी जिल्हा परिषद आरोग्य समितीच्या मासिक सभेत दिली। सभापती प्रितेश राऊळ यांच्या अध्यक्षतेखाली छत्रपती शिवाजी महाराज सभागृहात झालेल्या बैठकीला जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र खेबुडकर, मेडिकल कॉलेजचे अधिष्ठाता डॉक्टर अनंत दवंगे, सदस्य संतोष पारकर, रुपेश पावसकर, सुनील पारकर, अवनी तेली, श्वेता धरणे, यज्ञा साळगावकर तसेच विविध विभागांचे अधिकारी उपस्थित होते। बैठकीत मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र खेबुडकर यांनी आरोग्य विभागातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना अत्यंत स्पष्ट शब्दात मार्गदर्शन केलं। कोणत्याही आजारामुळे एकही रुग्ण दगावता कामा नये। प्रत्येक डॉक्टर, परिचारिका आणि आरोग्य कर्मचारी यांनी हेच आपलं अंतिम लक्ष्य मानून काम केलं पाहिजे असं सांगत त्यांनी ग्रामीण रुग्णालयातील नागरिकांना वेळेवर दर्जेदार आणि प्रभावी आरोग्य सेवा मिळणं ही यंत्रणेची सामूहिक जबाबदारी असल्याचं अधोरेखित केलं। आरोग्य सेवेतील गुणवत्ता, तत्परता आणि संवेदनशीलता वाढवण्यावर भर देताना उपचार प्रक्रियेत कोणतीही दिरंगाई अथवा हलगर्जीपणा सहन केला जाणार नसल्याचा इशाराही दिलाय। नव्यानं मंजूर झालेल्या निधीमुळे आणि ग्रामीण रुग्णालयांच्या दर्जामुळे जिल्ह्यातील हजारो नागरिकांना अधिक सुसज्ज, आधुनिक आणि व्यापक आरोग्य सुविधा उपलब्ध होणार आहेत। ग्रामीण रुग्णालयाचा दर्जा मिळाल्यानंतर संबंधित केंद्रांमध्ये आरोग्य सुविधांचा मोठ्या प्रमाणात विस्तार होणार आहे। सध्या असलेली 7 खाटांची क्षमता 30 खाटांपर्यंत वाढणार असून ऑपरेशन थिएटर, तज्ञ वैद्यकीय सेवा, वाढीव कर्मचारी वर्ग आणि रुग्णांना दाखल ठेवण्याची सुविधा उपलब्ध होणार आहे। फोंडा, पडेल, मसुरे, शिरगाव, मिठबाव, बांदा, कासार्डे, खारेपाटण आणि माणगाव या केंद्रांना ग्रामीण रुग्णालयाचा दर्जा मिळाला आहे। 10वी परीक्षेत भुईबावडा परीक्षा केंद्रावर कॉपी प्रकरण घडलं। या प्रकारामुळे गावची बदनामी होते। या प्रकरणातील दोषींवर कठोर कारवाई व्हावी अशी मागणी भुईबावडा सरपंच बाजीराव मोरे यांनी केली आहे। काय म्हणालेत मोरे, पाहूया। आज या ठिकाणी आमच्या केंद्रामध्ये भुईबावडा 10वीच्या केंद्रामध्ये जो प्रकार घडला तो खूप असा निंदनीय प्रकार आहे। आज गेले कित्येक दिवस हे प्रकरण कायमस्वरूपी असं छापण्यात येतं किंवा त्याच्यावरती कायमस्वरूपी असं व्यक्त जी मीडियाकडून असेल किंवा इतर याच्याकडून असेल की भुईबावडा कॉपी प्रकरण आणि जो आरोपी जो आहे तो नेहमी बाहेर राहिलेला असतो आणि नेहमी त्याचा मनस्ताप जो असतो तो आहे तो आमच्या गावाला किंवा आमच्या त्या जनतेला तो नेहमी सतावत असतो। तर आज बघितलं तर भुईबावडा हे केंद्र आज आमच्या 10-12 गावांना ते मध्यवर्ती ठिकाण आहे। शाळा सुस्थितीत आहे, तिथं असणारी व्यवस्था सुस्थितीत आहे आणि म्हणून बोर्डाने तिथं त्या केंद्राची नियुक्ती केली आहे। आणि आज जे हा प्रकार घडला याच्यामध्ये जर बघितलं तर आज जो आरोपी आज 3 महिन्यांनी जो आरोपी आज अटक झालेला आहे, संजय राठोड, मुख्याध्यापक उंबर्डे हायस्कूलचा, तर तो शिक्षकांना आणि त्याला जे सहकार्य करणारे जे बाकीचे इतर जे गुन्हेगार आहेत किंवा जे शिक्षक आहेत, खरोखर आम्ही कोणालाही पाठीशी घालणार नाही।
आम्हाला खरं सांगायचं म्हटलं तर आमच्या आज जे शाळेचं या गावाचं आज खरं पाहिलं तर वैभववाडा गाव नसून आज वैभववाडी तालुका आमचा शिक्षणात अग्रेसर आहे. सिंधुदुर्ग जिल्हा राज्यात पुढे आहे आणि आज अशा खऱ्या अर्थानं आमच्या जिल्ह्याचं, तालुक्याचं आणि गावाचं नाव ज्या ठिकाणी ज्या इस्मानं किंवा ज्या आज आरोपीनं जे बदनाम केलं आहे ते खूप आम्हाला खूप मानहानिकारक आहे. त्या जे आरोपी आहेत त्याच्यामध्ये जे आज आरोपी जे आहेत त्यांना ह्या शिक्षणाबद्दलचं जी काय त्यांनी जे पावित्र्य त्यांनी राखलं नाही, त्या पावित्र्याचं जे पवित्र गंगेचं त्याने जे तिथं मलिन केलं त्यांना अगदी कठोरातली कठोर शिक्षा त्यांना झाली पाहिजे असं आम्हाला या ठिकाणी वाटतं आहे. आज गाव म्हणून व्यक्त होताना आज त्या गावावरती गावाचं नाव आणि तिथल्या जनतेचं जे आज मत मी त्यांच्या रूपाने मी या ठिकाणी मांडतो आहे. आणि खऱ्या अर्थानं हे भुईबवडा प्रकरण नेहमी जे हे होतं त्याला आज जो आरोपी आहे संजय राठोड, असं संजय राठोड कॉपी प्रकरण असं त्याला नाव देण्यात यावं. कारण गावाची त्याच्यामुळं खूप नाहक आज बदनामी होते. त्याच्यानंतर तो आज जो त्याला जे सहकार्य करणारे इतर कोण असतील त्यांना देखील त्याच्यातले जे काही शासनाच्या ह्याच्याप्रमाणे जे काय असेल ते त्यांना त्याची शिक्षा व्हावी. आणि याच्या पुढे कायमस्वरूपी आपल्याला आज तालुका जो जिल्ह्यात 1 नंबरला आहे, जिल्हा राज्यात 1 नंबरला आहे, हे नाव कुठंतरी आपलं कायमस्वरूपी आमच्या वैभववाडी तालुक्याची शांतता किंवा भुईबवडा गावची शांतता ही कायमस्वरूपी आम्हाला लाभली पाहिजे. आणि त्याच्या माध्यमातून आम्ही आज या ठिकाणी मीडियासमोर व्यक्त होण्यासाठी आज खरं पाहिलं तर मी ह्या प्रकरणात पहिलीच वेळ व्यक्त होतो आहे. आज बघितलं तर एका माध्यमातून की त्याने त्याच्यामध्ये म्हटलं होतं की मुख्याध्यापक भुईबवडा संजय राठोड असं न होता कुठंतरी त्याचं वाचकांना देखील त्याचा वाचताना खूप त्रास होतोय. हेच मत या ठिकाणी मला मांडायचं आहे. देवगड जामसंडे शहरात कर्नाटक, बेंगळुरू, केरळ आणि राजस्थानसह विविध राज्यातील सुमारे 2.5 ते 3 हजार नागरिक वास्तव्यास असल्याचा दावा करत त्यांच्या मतदार नोंदणीची सखोल पडताळणी करण्याची मागणी शिवसेना तालुका प्रमुख विलास साळसकर यांनी केली आहे. संबंधित बीएलओंनी याबाबत दक्षता घ्यावी तसेच मतदार यादी शुद्धीकरणाची प्रक्रिया निपक्ष आणि पारदर्शक पद्धतीने राबवावी असंही म्हटलंय. देवगड येथील शिवसेना पक्ष कार्यालयात पत्रकार परिषदेत त्यांनी ही भूमिका मांडली. पाहुयात नेमकं काय म्हणालेत विलास साळसकर. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये SIR स्पेशल इन्व्हिटेशन रिव्हिजन हा कार्यक्रम गावोगावी चालू आहे. त्याच्यामध्ये आपला सिंधुदुर्ग जिल्हा पण आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड तालुका सुद्धा आहे. देवगड तालुक्यातील SIR बाबत सांगायचा मुद्दाम विषय असा आहे. देवगड तालुक्यामध्ये एकूण 136 बूथ आहेत. 136 बूथवरती प्रत्येक राजकीय पक्षांचं BLA नेमणूक करावी म्हणून वारंवार सूचना आलेल्या होत्या. त्यानुसार काही राजकीय पक्षांनी, काही सर्वांनी, आम्ही सुद्धा काही लोकांनी थोडे बहुत BLA दिलेले आहेत. आणि हा कार्यक्रम गेले 10 दिवसापासून चालू झाला आहे SIRचा. तर आज कालपासून 2-3 ठिकाणी चाचपणी केली असता असं काही एक विषय निदर्शनामध्ये आला की शासकीय जे BLO SRA नेमलेले आहेत त्यांच्याकडेच ते SRAचे फॉर्म असतात आणि ते त्याच्यामध्ये काही कृषी सहाय्यक आहेत, ग्रामसेवक आहेत, नगर कर्मचारी आहेत, पोलीस पाटील आहेत, सहाय्यक अशा बऱ्याच जणांची नियुक्ती केलेली आहे. आणि त्यांच्या प्रत्येकाचे नंबर, राजकीय पक्षाचे नंबर अशी यादी संपूर्णकडे आम्हाला मिळालेली आहे. तर त्याच्यामध्ये बघितलं असता 2-3 ठिकाणी असं आढळून आलं की गावागावामध्ये ग्रामपंचायत लेवलला जो शासकीय BLO असेल तो राजकीय पुढाऱ्यांच्या असेल किंवा कोणत्या सत्ताधाऱ्यांच्या कोणत्या सांगण्यानुसार असेल म्हणावं की तो एकाच ठिकाणी बसून आपल्याच परिचयाच्या लोकांना बोलवून त्यांच्या फॉर्मचं वाटप केलं जाते. आणि इतर ठिकाणी आम्ही 3 वेळा आलो असं सांगून जाऊन त्यांची नावं कट करण्याचा षडयंत्राचा कार्यक्रम निदर्शनास येत आहे.
म्हणून देवगडवासियांना, प्रत्येक घराघरातल्या नागरिकांना माझं जाहीर आव्हान आहे की आपण सतर्क राहा. कारण एकदा तुमचं नाव जर याच्यामधून निघून गेलं तर परत तुम्हाला नाव नोंदणी करण्यासाठी खूप आटापिटा कराव्या लागतील आणि नंतर मग आपण एकामेकावरती आरोप करत बसू. त्यापेक्षा 30 तारीखपर्यंत त्यांची मुदत आहे. राहिलेले आता शेवटचे 10-12 दिवस आहेत. त्या 10-12 दिवसामध्ये प्रत्येक नागरिकाने जागरूकतेने निकषाने येऊन आपलं नाव नोंद करून घ्यावे. आम्हाला एक जाहीर आव्हान आम्ही आमच्या पक्षामार्फत करत आहोत. काही ठिकाणी असं निदर्शन आलं, शहरी भागामध्ये, नगरपंचायत हद्दीमध्ये, काही प्रभागामध्ये जे BLO नेमलेले आहेत ते स्वतः ज्यांची BLO नेमले, ज्यांची नावं नेमली आहेत ते नसताना 1-2 प्रभागामध्ये विद्यमान जे नगरसेवक आहेत ते स्वतःच त्या BLOना घेऊन कोणाच्या तरी घरामध्ये बसतायत आणि तिथे आपल्याच ओळखीची माणसं बोलवत आहेत आणि त्यांचं त्याचे नाव SRचे फॉर्म भरून घेत आहेत. असे 2 उदाहरणं माझ्या शहरामध्ये निदर्शन आलेली आहेत, 2 ग्रामपंचायतीमध्ये निदर्शन आलेली आहेत. तेव्हा हा जो प्रकार आहे आज मी तहसीलदारांच्या निदर्शन आणून दिलेला आहे. तर त्यांनी त्याच्यावरती त्यांचे जे निवडणूक ते आखाडे मॅडम म्हणजे जे प्रमुख आहेत त्यांच्या निदर्शनामध्ये त्यांनाही मी सगळं त्याची पूर्ण माहिती दिलेली आहे. तेव्हा हा प्रकार होता कामा नये आणि प्रत्येक नागरिकाने जागृत राहून हा आपला कार्यक्रम पूर्ण करून घेणं गरजेचं आहे. उद्या आरोप प्रत्यारोप करण्यापेक्षा आजच जर आपण त्याची तत्परता घेतली तर भविष्यामध्ये कोणाचंही नाव कट होणार नाही याची दक्षता आपण प्रत्येकाने घेतली पाहिजे. दुसरी गोष्ट, शहरामध्ये देवगड जामखेड नगरपंचायत हद्दीमध्ये माझ्या माहितीप्रमाणे, कारण 2 निवडणुका मी ते तातडीशी कंडक्ट केल्यामुळे देवगड शहरामध्ये जवळजवळ 2,500 ते 3,000 लोक ही कर्नाटक, मुंबई, इतर देशामध्ये अशा बाहेरच्या याच्यामध्ये गावामधले अशा लोकांची नावं आहेत. तर त्या लोकांची नावं जातीनिशी इथल्या BLOने दखल घेऊन ती नावं रद्द करावी. कारण जी बेंगलोर इकडची जी लोक आहेत त्यांच्याकडे त्यांचं तिकडचंही आधार कार्ड आहे आणि आपल्या देवगडचं इकडचं आधार कार्ड आहे. त्याच्यामुळे त्यांची नावं राहता कामा नये याची दक्षता या BLOने घ्यावी. कारण जुन्या घरांमध्ये लोक जेव्हा ते कर्मचारी असतील किंवा शिक्षक असतील असे बरेचसे लोक आहेत त्या शहरामध्ये, शिक्षक आहेत, अधिकारी वर्ग आहे, जे ते देवगडमध्ये जेव्हा त्यांची बदल्या तेव्हा ते स्थायिक होती त्यावेळी त्यांची नावं आहेत. ती नावं त्यांची आजच्या मितीला ती यादीमध्ये आहेत. ती नावं कुठल्या परिस्थितीमध्ये अगदी दक्षता घेऊन ती रद्द व्हायला पाहिजेत अशी आमची प्रमुख मागणी आहे. तर काही ठिकाणी अजून म्हणजे काही गावांमध्ये एकच माणूस BLO दिलेला आहे. तो राजकीय पक्षाचे जे BLO नेमलेले आहेत, जे फॉर्म असतात SRIचे ते फॉर्म त्या BLOकडे असतात, शासकीय BLOकडे असतात. तर त्या शासकीय BLOने तिथे गेल्यानंतर जे राजकीय पक्षाचे कोण BLO दिलेले असतील त्यांना संपर्क साधणं गरजेचं आहे. त्यांना बरोबर घेऊन त्यांचा विचारमय करून त्याचा कामाचं वाटप जर केलं तर ही प्रक्रिया राबवण्यात अजून सुलभ होईल असं आमचं स्पष्ट मत आहे. तर याच्यामध्ये कुठल्याही राजकीय पक्षाचा हस्तक्षेप नसता हा निपक्षीय हा कार्यक्रम व्हायला पाहिजे या मताचा मी आहे. आणि ही कुठल्या पक्षाची SRI स्कीम राबवणं ही कुठल्या पक्षाची मक्तेदारी असता कामा नये आणि त्याच्या प्रभावामध्ये कोणी राहू नये. कारण बऱ्याच ठिकाणी असं निदर्शन आमच्या येतं आहे. कारण ज्यावेळी 2011मध्ये जनगणना ज्यावेळी करण्यात आली त्यावेळेला सुद्धा त्याच वेळचे जे विद्यमान सरपंच होते त्या सरपंचांनी स्वतः ग्रामपंचायतीमधून आपल्या लोकांची त्या ह्याच्यामध्ये जनगणनेमध्ये नावं दिली. त्याच्यामुळे ज्यांना खरोखर ज्यांना गरज आहे ते लोक लाभापासून वंचित राहिले आणि ज्यांची स्लॅबचे घरं आहेत, त्यांची घरं आहेत, जमीन जागा आहे ते आज दारिद्र्याखाली आलेले आहेत. तर ते आता ह्या नवीन प्रक्रियेमध्ये ते बरेचसे जातील. पण असाच प्रकार SRIमध्ये होऊ नये आणि शासना निवडणूक आयोगाचा जो निकष आहे तो त्यांना प्रत्येक बूथवरती 70% फक्त त्यांना ही नोंदणी करायची आहे. 70%च्या वरती नोंदणी झाल्यानं त्यांना कुठलं बंधन नाही आहे, काय लिगली कायदेशीर कुठलं बंधन नाही आहे. तर ह्या सगळ्या देवगडवासियांना माझे आव्हान आहे की तुम्ही जागृत राहा आणि हा एवढा दुर्लक्ष करणारा एवढा कार्यक्रम आहे हा एकदम तत्पर राहून आपलं एक वेळचं घरचं काय काम असेल तर ते काम त्यावेळेस बंद ठेवा. पण आपलं मदतीत नाव यायला पाहिजे, दक्षता सगळ्यांना पूर्ण घ्यावी अशी माझी त्यांना सगळ्यांना विनंती आहे. भल्ली भल्ली भावय साळशीच्या संताच्या जयघोषात
देवगड तालुक्यातील ऐतिहासिक वारसा लाभलेल्या साळशी येथील 84 खेड्यांची अधिपती पावणाई देवीच्या आणि श्री संत सिद्धेश्वर मंदिराच्या समोरील पटांगणात भावई हा वार्षिक उत्सव मोठ्या भक्तिमय वातावरणात ढोल ताशांच्या गजरात पार पडला। आषाढ महिन्यात भावई या उत्सवानं देवगड तालुक्यातील ऐतिहासिक वारसा लाभलेल्या साळशी येथील 84 खेड्यांची अधिपती असलेल्या पावणाई देवीच्या आणि श्री संत सिद्धेश्वरच्या मंदिराच्या उत्सवाला प्रारंभ होतो। यावेळी ढोल ताशांच्या गजरात एकमेकांवर चिखलफेक आणि पाण्याचा मारा करीत असताना कोणीही कुणावर रागवत नाही। अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने सर्वजण वागतात। यामुळे देवीच्या समोरील पटांगणात चिखलात खोलवर गाडलेले श्रीफळ प्रत्येकजण गोल रिंगण करून हस्तकौशल्याने काढण्याचा प्रयत्न करतात। त्याला सापड खेळणे असं म्हणतात। यावेळी प्रत्येकाच्या अंगावर चिखल आणि पाण्याचा मारा केला जातो। अवघ्या 11 वर्षांच्या तन्वी संदीप चव्हाण हिनं आईची शेवटची इच्छा पूर्ण करत तिच्या पार्थिवाला अग्नी दिल्याची घटना संपूर्ण राज्यभर भावनिक चर्चेचा विषय ठरली होती। 4 वर्षांपूर्वी दुर्धर आजाराशी झुंज देणाऱ्या आईची सेवा करत लहान वयात मोठ्या धैर्यानं परिस्थितीचा सामना करणाऱ्या तन्वीची कहाणी अनेकांच्या मनाला भिडली। या घटनेची दखल घेत सिंधुदुर्गचे पालकमंत्री नितेश राणे यांनी तळेरे येथे वाघाची वाडी येथे जाऊन तन्वी आणि तिच्या कुटुंबियांची प्रत्यक्ष भेट घेतली। यावेळी त्यांनी कुटुंबियांचं सांत्वन करत तन्वीला धीर दिला। यावेळी स्थानिक पदाधिकारी आणि ग्रामस्थही उपस्थित होते। सिंधुदुर्ग किल्ल्याच्या 2 नंबरच्या बुरुजाला जवळजवळ 3 मीटर रुंदीचं मोठं भगदाड पडलंय। काही दगड हल्ल्यामुळे हे भगदाड पडल्याची माहिती किल्ल्यावरील रहिवासी असलेले मंगेश सावंत यांनी दिली आहे। युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांच्या यादीतील किल्ल्यांपैकी सिंधुदुर्ग किल्ला असून किल्ल्याची तटबंदी ढासळत आहे। छत्रपती शिवाजी महाराजांनी समुद्रात बांधलेला हा एकमेव ऐतिहासिक किल्ला असूनही त्याची अशी अवस्था बघून दुःख आणि हताशपणा झाल्यासारखं वाटत असल्याची प्रतिक्रिया यावेळी किल्ल्यावरील रहिवासी मंगेश सावंत यांनी दिली आहे। मी सिंधुदुर्ग किल्ला रहिवासी मंगेश सावंत। आज सांगायला एक अत्यंत वाईट वाटतंय की या सिंधुदुर्ग किल्ल्यावरती आम्ही आज 10 पिढ्यांपासून राहतोय आणि या किल्ल्याची जी अवस्था आहे ती दिवसेंदिवस बिकट होत चालली आहे। या किल्ल्याच्या पूर्वेकडील उजव्या बाजूच्या 2 नंबरच्या बुरुजाला आज एक जवळजवळ 3 मीटर रुंदीचं असं भगदाड पडलेलं आहे। बरं, हे भगदाड नवीनच आहे। या कालच्या तुफानात त्या अगोदर काही दगड हल्लेले होते असतील, पण आता ते भगदाडाच्या स्वरूपात मोठ्या प्रमाणात झालेलं आहे। आजच माझ्या निदर्शनात आलं। मी बाहेरच्या बाजूला उतरून सकाळी मी त्याचा पाहणी केली तर हे संपूर्ण पाव्याकडचे दगड हे संपूर्ण निखळलेले आहेत। आपला हा किल्ला 12 किल्ल्यांच्या युनेस्कोच्या यादीमध्ये आहे, परंतु आज परिस्थिती किल्ल्याची काय आहे? पश्चिम दक्षिण या बाजूच्या ज्या भिंती आहेत याला लाटांचा मारा मोठ्या प्रमाणात असतानासुद्धा तिथल्या भिंती पण अशा बऱ्याच ठिकाणी छोट्या मोठ्या भगदाडं पडलेली आहेत। पण आता पूर्वेकडची जर भिंत जिथे लाटांचा मारा नाही अशा ठिकाणी जर भिंत कमजोर होत असतील तर याकडे प्रशासनाने, शासनाने, पुरातत्व विभागाने लक्ष देणं गरजेचं आहे। पुरातत्व विभाग संपूर्ण झोपलेला आहे, कसलंही त्यांना पडलेलं नाही आणि यासाठी एक दुःख होतं आहे की आज हा महाराजांचा किल्ला आज समुद्रात असलेला एकमेव किल्ला आणि या किल्ल्याची अशी अवस्था
हे बघून खूप वाईट वाटतं आहे, हताश झाल्यासारखं वाटतं आहे. तरीसुद्धा शासनाला, प्रशासनाला एक कळकळीची विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर याकडे लक्ष द्यावं आणि याचं डागडुजीचं काम पूर्णपणे पहिलं हातात घ्यावं. धन्यवाद. खासदार नारायण राणे तसेच राज्याचे मंत्री नितेश राणे यांच्या विशेष शिफारसीनुसार राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी नुकतीच भाजपचे जिल्हा सरचिटणीस आणि देवगड शिरगावचे सुपुत्र संदीप साटम यांची मुख्यमंत्री बळीराजा शेत पाणन रस्ते योजना अंतर्गत कणकवली विधानसभा मतदारसंघ सह अध्यक्ष या महत्त्वाच्या पदावर अधिकृत नियुक्ती करण्यात आली आहे. राज्यातील 91 विधानसभा मतदारसंघातील सह अध्यक्षांची घोषणा करण्यात आली, ज्यामध्ये संदीप साटम यांच्या नावावर शिक्कामोर्तब झालाय. या निवडीनंतर संदीप साटम यांनी तातडीनं खासदार नारायण राणे आणि मंत्री नितेश राणे यांची प्रत्यक्ष भेट घेऊन त्यांचे आभार मानलेत, त्यांचे आशीर्वाद घेतलेत. संदीप साटम यांचे कणकवली विधानसभा मतदारसंघात संघटन कौशल्य, पक्षाप्रती असलेलं योगदान आणि जिल्हा सरचिटणीस पदावरील त्यांची कामगिरी लक्षात घेऊन त्यांच्यावर ही मोठी जबाबदारी सोपवण्यात आली आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या महायुतीच्या सरकारने आत्ताच सरकारमधील मंत्री, महसूल मंत्री सन्माननीय नामदार बावनकुळे साहेब यांनी मुख्यमंत्री पाणंद रस्ता योजना, बळीराज पाणंद रस्ता योजना ही जाहीर झाली होती. त्याच्यामध्ये मला सहअध्यक्ष म्हणून नेमणूक केली. खरं तर मी यासाठी ज्यांनी शिफारस केली ते या आमच्या भागाचे कोकणचे नेते सन्माननीय खासदार राणेसाहेब आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब यांचे मनापासून आभार मानतो. यांच्या शिफारसीमुळे मला या बळीराज रस्ता पाणंद या योजनेमध्ये काम करण्याची संधी मिळालेली आहे. निश्चितच हे एक चांगलं काम शेतकऱ्यांसाठी या योजनेच्या माध्यमातून करता येईल आणि निश्चितच मी ह्या तळागाळातील जे काही शेतकरी बांधव आहेत त्यांचा जो वर्षानुवर्षाचा या रस्ता असेल, पाणंद असेल, याचा जो प्रलंबित प्रश्न आहे ते या सर्वांच्याच मार्गदर्शनाखाली, विशेषतः पालकमंत्री नितेश राणे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हा जो कायमस्वरूपी प्रश्न आहे तो मार्गी लावण्यासाठी पुढील काळामध्ये निश्चितच प्रामाणिक प्रयत्न करेन, हा विश्वास या निमित्ताने मी तुम्हाला देतो. माजी खासदार विनायक राऊत यांच्या कुटुंबाशी संबंधित प्रकरणावरून सत्ताधारी पक्षाच्या महिला पदाधिकाऱ्यांकडून जाणीवपूर्वक राजकारण केलं जात असून या माध्यमातून राऊत कुटुंबाची बदनामी करण्याचा प्रयत्न सुरू असल्याचा आरोप ठाकरे शिवसेनेच्या नेत्या जान्हवी सावंत आणि महिला जिल्हा प्रमुख श्रेया परब यांनी केलाय. कौटुंबिक वादाला राजकीय रंग देणं चुकीचं असून अशा प्रकारे राजकारण थांबवावं अशी मागणी त्यांनी केली आहे. माजी खासदार विनायक राऊत यांच्या संपर्क कार्यालयातील पत्रकार परिषदेत त्या बोलत होत्या. पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. आज आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने महिला आघाडीकडून खासदार विनायक राऊत यांची सून आणि नगरसेवक गीतेश राऊत यांची पत्नी गिरिजा राऊत यांनी जे काही समाज माध्यमांसमोर आरोप केलेले आहेत आणि त्या आरोपावर जे काही गलिच्छ राजकारण सुरू आहे त्या गलिच्छ राजकारणाला उत्तर द्यायला आम्ही दोघीजणी इथे आहोत. मी जान्हवी सावंत, शिवसेना उपनेता आणि जिल्हा प्रमुख श्रेया परब मॅडम, आम्ही खरं तर या सगळ्या प्रश्नांची उत्तर द्यायला आलेलो आहोत. सगळ्यात प्रथम म्हणजे प्रत्येकाच्या घरात काही ना काहीतरी कौटुंबिक वाद असतात. इवन आता जे सत्ताधारी आहेत त्यांच्याही घरात कौटुंबिक वाद होते आणि आजही आहेत. पण कधीही सत्तेत असताना किंवा आत्ता आम्ही ते कौटुंबिक वाद चव्हाट्यावर किंवा समाज माध्यमांसमोर आणले नाहीत, कारण आम्हाला वाटतं ते सुसंस्कृतपणाचं लक्षण नाही आणि आम्ही नक्कीच सुसंस्कृत आहोत. त्यामुळे कुणाच्याही कुटुंबातले वाद समाज माध्यमांवर आणणं आम्हाला सोयीस्कर वाटत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे गिरिजा राऊत ह्या 2023मध्येच खासदारांच्या घरातनं बाहेर पडल्या. त्यांच्यावर जे काही अत्याचार झाले त्याच वेळेला, ज्या वेळेला त्या बाहेर पडल्या त्याच वेळेला जर त्यांनी पोलिसात नेऊन तक्रार केली असती तर आतापर्यंत कदाचित प्रकरण मिटलं असतं किंवा त्यांना न्याय मिळाला असता. 23ला बाहेर पडल्यानंतर 26पर्यंत त्या गप्प का राहिल्या, हा सर्वसामान्यांना जो प्रश्न पडतोय तसाच तो प्रश्न आम्हालाही पडतोय. पण त्याची उत्तरं भविष्यात मिळतील, कारण त्यांनी तक्रार केलेली आहे आणि ही सर्व गोष्ट, ही सर्व घटना ही न्यायप्रविष्ट आहे. त्यामुळे आम्ही काही फार त्याच्यावर भाष्य करणार नाही, कारण न्यायदेवतेवर आमचा विश्वास आहे. पोलिसात जी काही तक्रार त्यांनी केली आणि त्यानुसार काय त्यांना न्याय मिळेल, त्यानुसार भविष्यात त्यांना त्यांचा न्याय मिळेल ही अपेक्षा आहे. परंतु आत्ता त्याच्यावर जे काय राजकारण चालू आहे मला वाटतं ते अतिशय गलिच्छपणाचं आहे. कारण
या राजकारणात आपण जे आहोत ते लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी, समाजात घडलेल्या विकृतीवर बोट ठेवण्यासाठी आणि समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी खरं तर आपण हे करतो. एखाद्याच्या कौटुंबिक विषयात पडून त्यांच्या कुटुंबातले हेवेदावे बाहेर काढणं हे आपलं काम नाही असं आम्हाला वाटतं. दुसरं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे काही अनेक आरोप प्रत्यारोप होत आहेत, मला असं वाटतं की गिरिजा राऊत यांनी आरोप केले म्हणून जे काही आपल्या जिल्ह्यामध्ये जो काही तमाशा चालू आहे, वेगवेगळ्या महिला आघाडी येऊन त्याच्यावर आरोप प्रत्यारोप करतायत. प्रत्यक्षात माझं असं म्हणणं आहे, मणिपूरमध्ये एका महिलेची नग्न धिंड निघाली, त्यावर कधी तुम्हाला रस्त्यावर यावंसं वाटलं नाही किंवा प्रेस घ्यावीशी वाटली नाही. आज आपण कोपर्डीच्या घटनेला 10 वर्ष झाली, त्या मुलीवर जो अत्याचार झाला तिला न्याय मिळाला नाही, त्याच्यावर तुम्हाला कधी अजूनही भाष्य करावं असं वाटलं नाही. अगदी ताजं म्हणजे आपल्या जिल्ह्यात जी काही प्रकरण झाली, म्हणजे आता मॅडम तुम्हाला सांगतीलच, सावंतवाडीतलं चव्हाणांचं प्रकरण असेल किंवा बांदेकर प्रकरण असेल, अशी अनेक प्रकरणं आपल्या जिल्ह्यात झाली किंवा दिशा चौकेकर प्रकरण झालं. मग या कुठल्याही प्रकरणाच्या बाबतीत तुम्हाला आवाज उठवावासा वाटला नाही. निव्वळ ती खासदारांची सून आहे किंवा आता नगरसेवक झालेत म्हणून गीतेश राऊतांची पत्नी आहे, या गोष्टीचा उदो करून त्याचं एक विरोधी राजकारण तयार करणं आणि त्याच्यावर ताशेरे ओढणं, मला वाटतं हे सुसंस्कृतपणाचं लक्षण नाही. आणि बुवाबाजीचं म्हणाल तर तो विषय आम्हाला खरंच माहिती नाही, कोणत्या बुवाकडे नेलं किंवा काय केलं. ही सर्व प्रक्रिया न्यायप्रविष्ट आहे, त्यामुळे येत्या काळात त्याची आपल्याला उत्तरं मिळतील. परंतु आम्हा दोघींना हा प्रश्न नक्कीच पडतो, जर गिरिजा राऊत म्हणतात त्या पद्धतीने त्यांना जर बुवांकडे नेलं तेव्हा त्यांचे आईवडील त्यांच्यासोबत होते, खासदार विनायक राऊत आणि त्यांच्या कुटुंबियांनी त्यांना बुवांकडे नेलं तेव्हा आईवडीलही सोबत होते. मग जितके दोषी विनायक राऊत आणि कुटुंबीय आहेत तितकेच दोषी त्यांची आईवडील पण नाही आहेत का, हा सुद्धा प्रश्न विचारात घेण्यासारखा आहे. त्यामुळे एकूणच हे सगळं पाहता जे काय चाललं आहे ते अतिशय योग्य आहे असं आम्हाला मुळीच वाटत नाही. ते अतिशय खालच्या दर्जाचं राजकारण चाललेलं आहे आणि हे राजकारण त्वरित थांबवावं, कारण हा प्रत्येकाच्या आयुष्याचा स्वतंत्र विषय आहे. विनायक राऊत हे जिल्हा खासदार होते किंवा त्यांचा मुलगा आता नगरसेवक झाला आहे म्हणून या गोष्टींना ऊत दिला जातोय का याचा विचार करण्याची वेळ आलेली आहे. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत पारुल युनिव्हर्सिटी. यहाँ पॉसिबल है. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.